नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एसएमडी फिजिक्स अँड मॅथ अकॅडमी मध्ये आपले स्वागत आहे. मित्रो, तुम्ही जे डिमांड करत होते मागे सर नोट्स द्या, फिजिक्सच्या नोट्स द्या, तर विद्यार्थी मित्रांनो पहिल्या चॅप्टरच्या नोट्स पीडीएफ मध्ये जेवढ्या झाल्या तेवढ्या मी टाकलेल्या आहेत. व्हॉट्सअप ग्रुपवर टाकल्या आहेत पीडीएफ मध्ये. कृपा करून ग्रुप जॉईन करा आणि नोट्स मिळवा आणि अभ्यासाला लागा. ठीक आहे. तर आज आपण अति महत्त्वाचा पॉइंट पाहणार आहोत. ऑब्टेन द रिलेशन बिटवीन टॉर्क अँड अँगुलर ॲक्सलरेशन ऑफ रोटेटिंग बॉडी. काय म्हणत आहोत बघा, ही एक लक्षात ठेवा ऑब्जेक्ट आहे. हा झाला तुमचा ऑब्जेक्ट. असा हा ऑब्जेक्ट या ऍक्सिस भोवती फिरत आहे. असा. ठीक आहे. या ऑब्जेक्ट कसा बनला असेल तर बा इनफायनाइट पार्टिकल पासून. ऑब्जेक्ट जर फिरत आहे तर त्याचे पार्टिकल पण फिरतील आणि म्हणून मी पहिला पार्टिकल दाखवत आहो. लक्षात ठेवा हा वाला की ज्याचं मास आहे m1. मोठं काढतो m1. ठीक आहे. की ज्याचं या ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स लक्षात ठेवा काय आहे बात r1. असं. त्याच्यानंतर दुसरा पार्टिकल पाहिजे असेल तर दाखवतो. मला लक्षात ठेवा या झाला तुमचा दुसरा पार्टिकल. असा. ठीक आहे. की ज्याचं मास काय आहे बात आहे ना m2 आणि त्याचं ऍक्सिस पासूनचं अंतर आहे r2. तर मला लक्षात ठेवा एवढं जर समजत असल तर काय सांगत आहोत असं करता करता nth पार्टिकल की ज्याचं मास मी म्हटलं बा का mn आणि त्याचं ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स काय आहे बा का rn. हे झाली तुमची आकृती. जास्त त्रास घ्यायचा काम नाही. बस एवढं दाखवलं तरी सफिशियंट. चौथा जर दाखवायचा असेल तर दाखवू शकता कारण nth पार्टिकल आहे. काहीच प्रॉब्लेम नाही. हा फिरत आहे बा तर ह्या कशाच्या वेगानं फिरत आहे तुम्हाला अल्फाच्या, ज्याला आपण अँगुलर ॲक्सलरेशन असं म्हणतो. तर मग मी शुभारंभ करून राहिलो. तर मग इथं दाखवताना असं दाखवायचं म्हणजे जेणेकरून व्यवस्थित होईल. तर बस सुरुवात काय करायचं आहे का, कन्सिडर द रिजिड ऑब्जेक्ट rotating about an axis passing through the point O. As consider the rigid object rotating about an axis passing through the point O with constant angular acceleration alpha as shown in figure. असं वर्णन करा. Consider a rigid object rotating about an axis passing through the point O with constant angular acceleration alpha as shown in the figure. The axis of rotation is perpendicular to the plane of the figure. हे ऑब्जेक्ट आहे आणि हा ऍक्सिस आहे. हा असा फिरत आहे म्हणजे ह्या ऍक्सिस याला परपेंडिक्युलर झाला. The axis of rotation is perpendicular to the plane of the figure. Suppose that object consisting of n particle. Suppose that object consisting of n number of particle of masses m1, m2, m3 dash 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 mn. रोजच हे सांगतो आपण, कॉमनच आहे. Situated at a distance r1, r2, r3 dash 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 rn from the axis of rotation. हे तर पाठ होऊन गेलं पाहिजे. प्रत्येक एक्सप्रेशन मध्ये येते. तर मग इथं लिहिलं r1, r2, r3 डॅश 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 rn. बोला
मग आता एवढं जर झालं असं, ठीक आहे, ॲज द ऑब्जेक्ट रोटेट with angular acceleration alpha, all the particle of the object also rotate with same angular acceleration alpha. इथपर्यंत आपण शिकलो. आजपर्यंत अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणायचो, आज अँग्युलर ॲक्सलरेशन म्हणतो. जर ऑब्जेक्ट या अँग्युलर ॲक्सलरेशन न फिरत असेल तर याचे प्रत्येक पार्टिकल सुद्धा या अँग्युलर ॲक्सलरेशन नच फिरतील. बट देअर लिनियर ॲक्सलरेशन आर डिफरंट. बोला, ठीक आहे. द लिनियर ॲक्सलरेशन ऑफ फर्स्ट पार्टिकल इज, वी नो दॅट लिनियर ॲक्सलरेशन. ठीक आहे. काय शिकलो होतो 11व्या वर्गात? रिलेशन बिटवीन लिनियर ॲक्सलरेशन अँड अँग्युलर ॲक्सलरेशन इज गिवन बाय A is equal to R alpha असं शिकलो. तर बा याच्यावरून मांडता येते. बोला, समजते का? लिनियर ॲक्सलरेशन ऑफ फर्स्ट पार्टिकल इज A1 is equal to R1 alpha. ह्या 1 नाही घेतला कारण ऑब्जेक्ट जर अल्फानं फिरत असेल तर त्याचे प्रत्येक पार्टिकल सुद्धा अल्फानच फिरतील, म्हणजे अँग्युलर ॲक्सलरेशन न फिरतील. बोल बा, याने नंबर देऊन टाकायचं. एक लहानचं एक्सप्रेशन आहे आणि सोपं आहे. तर मग एकदा मी रिपीट मारून देतो. कन्सिडर द ऑब्जेक्ट, कन्सिडर ए रिजिड ऑब्जेक्ट रोटेटिंग अबाउट एन एक्सिस passing through the point O with constant angular acceleration alpha as shown in figure. The axis of rotation is perpendicular to the plane of the figure. Suppose that object consisting of n number of particles of masses m1, m2, m3 dash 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 mn situated at a distance r1, r2, r3 dash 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 rn from the axis of rotation. बोल बा, एवढं जर झालं असेल तर मी पुढं सांगलं, ॲज द ऑब्जेक्ट रोटेटेड विथ अँग्युलर ॲक्सलरेशन अल्फा, ऑल द पार्टिकल ऑफ द ऑब्जेक्ट also rotated with angular acceleration alpha, but their linear acceleration are different. Bolba. We know that relation between linear acceleration and angular acceleration is A is equal to R alpha. Therefore, linear acceleration of first particle is A1 is equal to R1 alpha. Hence, force acting on the first particle of mass m1. काय बोललो बा? का बा हा फोर्स आहे, हा कोणावर ऍक्ट होत आहे? पहिल्या फर्स्ट पार्टिकल वर ऍक्ट होत आहे, म्हणून f1 लिहायचं इज इक्वल टू m1 a1. हा जो फॉर्म्युला आहे 9th क्लास मध्ये आहे. मास मल्टीप्लाइड बाय लिनियर ॲक्सलरेशन इज द फोर्स. बोला, ठीक आहे. प्रॉडक्ट ऑफ मास ऑफ द बॉडी अँड इट्स लिनियर ॲक्सलरेशन इज इक्वल टू द फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉडी. तर मग 9th क्लास मध्ये हा फॉर्म्युला शिकलो आपण. हेन्स द फोर्स ॲक्टिंग ऑन द फर्स्ट पार्टिकल ऑफ मास m1 इज f1 इज इक्वल टू m1 a1. ठीक आहे. Putting the value of A1 from equation 1 in this equation, F1 is equal to M1 R1 alpha. बोला, याला इक्वेशन 2 देतो. हे झालं इक्वेशन नंबर 2. ठीक आहे. आता तुम्हाला माहित आहे बा मोमेंट ऑफ फोर्स. मोमेंट ऑफ फोर्स समजते, काल शिकवलं होतं. बाबाचे बाबा, बापाचा बाप म्हणजे आजा. फोर्सचा फोर्स म्हणजे मोमेंट ऑफ फोर्स, which is called as torque. Moment of force acting on the first particle is given by torque.
फर्स्ट पार्टिकल आहे म्हणून 1 लिहिलं. तर याचा जनरल फॉर्म्युला F इज इक्वल टू F इंटू R. काय अर्थ होते का फोर्स ऍक्टिंग ऑन द पार्टिकल अँड ॲट ए डिस्टन्स R फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. हे आहे the product of force acting on the particle and rotating about an axis passing through the point O and its distance from the axis of rotation. हे आहे टॉर्क. तर मग फर्स्ट पार्टिकल वर ऍक्ट होत आहे. तर मग याचा अर्थ झाला इथं मी 1 दाखवतो बस. याचा मीनिंग एवढाच आहे बघा, फर्स्ट पार्टिकल वर ऍक्ट होत आहे. तर काय बोललो बघा, मोमेंट ऑफ फोर्स ऍक्टिंग ऑन द फर्स्ट पार्टिकल इज टॉर्क 1 इज इक्वल टू F1 R1. टॉर्क 1 इज इक्वल टू F1 की व्हॅल्यू या इक्वेशन, पुटिंग द व्हॅल्यू ऑफ F1 फ्रॉम इक्वेशन 2 इन दिस इक्वेशन वी गेट M1 R1 अल्फा. एवढं लिहिलं याच्या ऐवजी आणि हा R1. Torque 1 is equal to M1 R1 into R1 means R1 square alpha. बोला. Similarly, torque acting on the second particle is torque 2 is equal to M2 R2 square alpha. And torque acting on the third particle is torque 3 is equal to M3 R3 square alpha. Dash dash dash. लक्षात ठेवा इथं वर्त लिहून राहिलो torque acting on the last particle. बोला. और nth particle is torque n is equal to mn rn square alpha. ठीक आहे. मग एवढं जर झालं असं तर डोक्यात आलं पाहिजे. टोटल टॉर्क ऍक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इज इक्वल टू द सम ऑफ टॉर्क ऍक्टिंग ऑन ऑल पार्टिकल. काय समजलं बा? वा या ऑब्जेक्ट वर जेवढा काही टॉर्क ऍक्ट होत असेल तो किती असेल बा, तर या ऑब्जेक्टच्या जेवढे काही पार्टिकल आहेत त्याच्यावर ऍक्ट होणाऱ्या टॉर्कच्या बेरजे एवढा. बोला. या एक हात हे डोकं सर्वांची बेरीज करून ह्या सरांची बॉडी म्हणजे मग अर्थ त्या झाला टोटल टॉर्क ऍक्ट्स ऑन द ऑब्जेक्ट इज इक्वल टू द सम ऑफ टॉर्क ऍक्टिंग ऑन all the particle and is given by torque is equal to torque 1 plus torque 2 plus torque 3 plus torque n. बोल बा. मग एवढं जर समजलं असल तर बा याच्यावरून काय मांडता येते. माझ्यापाशी जागा नाही म्हणून याले मिटवत हाव. ठीक आहे बा. सर्वांची बेरीज तर इथं व्हॅल्यू भरून टाका. टॉर्क इज इक्वल टू टॉर्क 1 ची व्हॅल्यू आहे M1 R1 स्क्वेअर अल्फा. M1 R1 स्क्वेअर अल्फा प्लस M2 R2 स्क्वेअर अल्फा प्लस MN RN स्क्वेअर अल्फा. बोला. इथून अल्फा कॉमन निघते. टॉर्क इज इक्वल टू M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर प्लस MN RN स्क्वेअर. असं ह्या अल्फा. एवढं जर झालं असल तर आता तुम्हाला समजायला पाहिजे का बा मास मल्टिप्लाय ना प्रोडक्ट ऑफ मास ऑफ द पार्टिकल अँड इट्स स्क्वेअर ऑफ इट्स डिस्टन्स. Product of mass of the particle and square of its distance is called moment of inertia. सर्व पार्टिकलच्या मोमेंट ऑफ इनर्शियाची बेरीज आहे. म्हणजे याने कसं दाखवता येते तर बा टॉर्क इज इक्वल टू समेशन I इज इक्वल टू 1 to n. लक्षात ठेवा mi
mi ri² आणि हा अल्फा. हे इथं लिहून राहिलो. एवढं जर झालं असेल तर टॉर्क इज इक्वल टू धिस क्वांटिटी इज मोमेंट ऑफ इनर्शिया अँड इट इज डिनोटेड बाय I. Therefore torque is equal to I alpha. It means that लक्षात ठेवा टॉर्क इज इक्वल टू मोमेंट ऑफ इनर्शिया मल्टिप्लाइड बाय अँगुलर ऍक्सलरेशन. अँगुलर ऍक्सलरेशन. मग आपला प्रश्न होता आहे ना डिराइव्ह आहे ना ऑब्टेन द एक्सप्रेशन फॉर रिलेशन बिटवीन टॉर्क अँड अँगुलर ऍक्सलरेशन. तर काय नातं आहे बा तर टॉर्क इज इक्वल टू I अल्फा मोमेंट ऑफ इनर्शिया लक्षात ठेवा मल्टिप्लाइड बाय अँगुलर ऍक्सलरेशन इज द टॉर्क. दिस इज द एक्सप्रेशन फॉर रिलेशन बिटवीन टॉर्क अँड अँगुलर ऍक्सलरेशन. मला असं वाटते बा का मी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शिकवलं. जर मित्रो माझा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांना पण सांगा. ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं घंटी वाजवा. नमस्कार.